ताजा घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राइम स्पॉटला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. संपूर्ण महाराष्ट्रात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून उल्हासनगर येथे आरपीआयचे युवा अध्यक्ष कमल उज्जैनवाल यांनी देखील दहीहंडीचे आयोजन केले होते. यावेळी सलामी पथकांना आकर्षित बक्षीस आणि मानधन देऊन गौरविण्यात आले. तसेच पूर्ण उल्हासनगर शहरात सर्वात जास्त पारितोषिक हे कमल उज्जैनवाल यांनी 2,22,222 रुपये इतके ठेवले होते. त्यामुळे नागरिकांनी देखील दहीहंडी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी माजी महापौर भगवान भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली ही दहीहंडी साजरी करण्यात आली. यावेळी आकाश सोनवणे, रोहन कांबळे व आरपीआयचे कार्यकर्ते मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते. प्रतिवर्षाप्रमाणे फक्त दही हंडीच नव्हे तर रिपब्लिकन पार्टी ऑफ उल्हासनगर शहराच्या वतीने प्रत्येक सण हा माणुसकी जपण्यासाठी सर्वांना एकत्र आणण्यासाठी प्रतिवर्षाप्रमाणे साजरा केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उल्हासनगर शहर भगवान भालेराव साहेबांच्या निर्देशानुसार उल्हासनगर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उपाध्यक्ष कमलभाई उज्जैनवाल आणि आकाशभाऊ सोनवणे यांच्या अथक प्रयत्नाने उत्कृष्ट असा इथे दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पोलिसांचं पूर्ण सहकार्य लाभलेलं आहे आणि आमच्या रिपब्लिकन पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी योग्य ते सहकार्य करून हा दहीहंडीचा उत्सव यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज, उल्हासनगर. तूर्तास वेळ झाली आहे इथेच थांबायची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रासह. धन्यवाद.